नमस्कार विद्यार्थी मित्रों, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऑलिंपिक वर्तुळाचा गोल हा पाठ पाहणार आहोत. या पाठाचे लेखक आहे बाळज पंडित. बाळज पंडित यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे ते प्रसिद्ध लेखक होते, क्रिकेट सामन्यांचे ते समालोचक होते, त्याबरोबर पहिले शतक, कुमारांचे खेळ, क्रिकेट मध्ये नवलकथा इत्यादी पुस्तकं त्यांची प्रसिद्ध आहेत. या पाठामध्ये त्यांनी ऑलिंपिक सामन्यांची सुरुवात का व कशी झाली, तसेच हे सामने भरवण्यामागचा उद्देश काय आहे, ऑलिंपिक वर्तुळांचा अर्थ काय आहे, या सर्वांचा आढावा या प्रस्तुत पाठामध्ये त्यांनी घेतलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की व्यक्तिमत्व विकासात क्रीडेचे महत्व अनन्यसाधारण आहे. अनेक प्रकारच्या ज्या स्पर्धा असतील त्या स्पर्धांचे सामने क्रीडा रसिकांचेच नव्हे तर जगातील क्रीडा प्रेमींचे लक्ष वेधून घेणारे ठरतात. तर अशा पद्धतीने ऑलिंपिक स्पर्धा या ऑलिंपिक स्पर्धेची माहिती आपल्याला या पाठामध्ये पाहायची आहे. एवढा भाग या दिवशी पाहायचा आहे तेवढा मी वाचून दाखवणार आहे आणि त्याचं स्पष्टीकरण करणार आहे. सगळ्यांनी पुस्तक उघडा बरं. उघडली पुस्तक ठीक आहे. बघा, ऑलिंपिक गावाकडे आमची मोटार धडधड वेगाने जात होती. गर्दी प्रचंड असली तरी रहदारीला अडचण हुईच नव्हती. लेखक काय म्हणतात की आम्ही जेव्हा ऑलिंपिक गावाकडे जात होतो तेव्हा आमची मोटार धडधड वेगाने जात होती. प्रचंड गर्दी जरी असली तरी रहदारीला मुळीच अडचण नव्हती, म्हणजे वाहतुकीला मुळीच अडचण नव्हती. येण्या जाण्यासाठी वेगवेगळे रस्ते होते. खेळांचे मैदान जवळ येऊ लागले तसे आमचे डोळे समोरील क्षितिजाकडे लागले. या ठिकाणी त्यांनी सांगितलंय खेळाचे मैदान जवळजवळ येऊ लागले तेव्हा त्यांचे डोळे समोरील क्षितिजाकडे लागले. आता क्षितिज म्हणजे काय? जिथे आकाश आणि जमीन एका ठिकाणी टेकलेली आहे असं आपल्याला वाटतं त्या ठिकाणाला क्षितिज असं म्हणतात. ओके, खूपच उंच अशा स्तंभावर एक भरा मोठा ध्वज फडफडत असलेला आम्हाला दिसला. स्तंभ, स्तंभ म्हणजे काय तर खांब. एक शब्द आलाय बघा, स्तंभ. स्तंभ म्हणजे काय तर खांब. तर उंच असा खांब, त्या खांबावरती एक भरा मोठा ध्वज फडफडत असलेला आम्हाला दिसला. ध्वज म्हणजे काय लिहून घ्या तर निशाण. ध्वज, ध्वज म्हणजे निशाण. बघा, ऑलिंपिक सामन्यांचे ते स्वतंत्र निशाण होते. ध्वजावरील पांढऱ्या शुभ्र पार्श्वभूमीवर लाल, पिवळ्या, निळ्या, हिरव्या व काळ्या रंगाची वर्तुळे एकमेकात गुंतलेली होती. ध्वजाचं वर्णन कसं केलेलं आहे की त्या ध्वजाचा पूर्णपणे रंग कसा आहे, पांढरा आहे, पांढरा शुभ्र. आणि त्या पांढऱ्या शुभ्र रंगावरती ध्वजावरती पाच रंगांची वर्तुळ एकात एक गुंफलेली दिसलेली आहे. मग ती कोणती रंग होती? लाल, पिवळा, निळा, हिरवा आणि काळा. कोणकोणते परत एकदा सांगा? लाल, पिवळा, निळा, हिरवा आणि काळा रंग. तर या रंगांची वर्तुळ त्या पांढऱ्या शुभ्र पार्श्वभूमीवरती एकात एक गुंफलेली होती. जणू पाच मित्र हातात हात घालून आपल्या मैत्रीची साक्ष जगाला देत आहे. ही पाच वर्तुळे म्हणजे जगातील पाच खंड आणि त्याची शुभ्र ध्वज पार्श्वभूमी म्हणजे विशाल अंतराळ. बघा, त्या पांढऱ्या शुभ्र ध्वजावरती पाच रंगाची वर्तुळ एकात एक गुंफलेली आहे. मग ती पाच प्रकारची वर्तुळे म्हणजेच काय आहे ते असं लेखकाने सांगितलेलं आहे. तर जगातील पाच खंड, कोणती खंड आहे ती? आशिया, आफ्रिका, युरोप, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका. ही पाच खंड आहे आणि जणू काही ही पाच खंड जगाला मैत्रीची साक्ष जणू काही देत आहे. त्याच पद्धतीनं त्यांची शुभ्रध्वज पार्श्वभूमी म्हणजे विशाल अंतराळ. अंतराळ म्हणजेच काय? अवकाश, अंतराळ. पुढे बघा, या ध्वजावर ऑलिंपिकचे ब्रीद वाक्य लिहिलेले आहे. ऑलिंपिकचे ब्रीद वाक्य लिहिले, ब्रीद वाक्य म्हणजे घोष वाक्य. ब्रीद वाक्य, ब्रीद
वाक्य ब्रीद वाक्य म्हणजे काय तर घोष वाक्य कोणतं बरं घोष वाक्य आहे लिहिलं त्यामध्ये तर सिटीएस ऑर्टीएस फॉर्टीएस आता सिटीएसचा अर्थ काय सिटीएस म्हणजे गतिमानता ऑर्टीएस म्हणजे उच्चता आणि फॉर्टीएस म्हणजे तेजस्विता ओके गतिमानता म्हणजे अतिशय वेगवान उच्चता म्हणजे तुंग खूप उंच आणि तेजस्वी म्हणजे प्रकाशमान लक्षात आलं तर अशा प्रकारचं घोष वाक्य त्या ध्वजावरती लिहिलं होतं पुढे बघा प्रत्येक खेळाडूने जास्तीत जास्त गतिमान होण्याचा प्रयत्न केला पाहिजे अधिकाधिक उंची गाठण्याची शिकस्त केली पाहिजे आणि बल संवर्धनासाठी जास्तीत जास्त श्रम केले पाहिजे असा संदेश हा ध्वज खेळाडूंना देत असतो बघा हा जो ध्वज आहे पांढरा शुभ्र पार्श्वभूमीवरती पाच रंगांची वर्तुळ एकाते गुंफलेली आणि त्याच्या खाली एक घोष वाक्य लिहिलेलं आहे हे हा जो ध्वज आहे तो खेळाडूला कोणता संदेश देतो असा जर का प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर काय आहे तर प्रत्येक खेळाडूने जास्तीत जास्त गतिमान होण्याचा प्रयत्न केला पाहिजे अधिकाधिक उंची गाठण्याची शिकस्त केली पाहिजे आणि बल संवर्धनासाठी जास्तीत जास्त श्रम केले पाहिजे श्रम म्हणजेच मेहनत किंवा कष्ट केले पाहिजे अशा प्रकारचा संदेश हा जो ध्वज आहे ध्वज देतो पुढे बघा या ध्वजाजवळ एक स्फूर्तीदायक भाषा सतत तेवत असते ऑलिम्पिक सामने म्हणजे क्रीडा पट्टूंसाठी आणि क्रीडा शौकीनांसाठी एक पर्वणीच असते पर्वणी म्हणजे आनंददायक घटना पर्वणी पर्वणी म्हणजे काय तर आनंददायी घटना कोणती आनंददायी घटना असते तर ऑलिम्पिक सामने दर चार वर्षांनी जे काय भरवले जातात हे ऑलिम्पिक सामने म्हणजे क्रीडा प्रेमींना आणि त्या खेळाडूंना एक आनंदाची घटनाच असते पृथ्वीच्या पाठीवरील सर्व राष्ट्रातील सुमारे 5 ते 6 हजार खेळाडू या सामन्यामध्ये भाग घेतात बघा या ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये किती खेळाडू भाग घेतात जवळजवळ 5 ते 6 हजार खेळाडू त्यामध्ये सहभागी होत असतात संपूर्ण जगभरातून स्त्री खेळाडूंची ही संख्या 2000 आसपास असते बापरे बघा स्त्री खेळाडूंची सुद्धा या ठिकाणी सहभागी होत असतात त्यांची सुद्धा संख्या जवळजवळ 2000 आसपास असते प्रेक्षागृहात सुमारे 70 ते 80 हजार प्रेक्षक बसण्याची सोय असते प्रेक्षागृहात म्हणजे काय सभागृहामध्ये प्रेक्षागृह म्हणजे सभागृह त्या सभागृहामध्ये बसण्याची व्यवस्था जवळजवळ किती लोकांची केलेली असते 70 ते 80 हजार प्रेक्षक बसतील अशा प्रकारची बसण्याची व्यवस्था तिथे केलेली असते पुढे बघा याशिवाय सुमारे 25 हजार लोकांना हे सामने उभे राहून पाहता येतात म्हणजे एवढा अवाढव्य त्या ठिकाणी मैदान तिथे निर्माण केलेला आहे पोहण्याच्या शर्यतीसाठी 4-5 तलावही बांधलेले आहे म्हणजे एवढा विस्तीर्ण भाग त्या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे पुढे बघा खेळांचे विशाल मैदान त्यांच्या भोवतालचे प्रचंड प्रेक्षागार रहदारीसाठी मुद्दाम बांधलेल्या अनेक सडका लोहमार्ग पुरुष व स्त्री खेळाडू यांच्या निवासासाठी बांधलेल्या असंख्य खोल्या असलेल्या इमारती वसतिगृहे प्रेक्षकांच्या श्रम परिहारासाठी सुसज्ज अशी विशाल उपहारगृहे असे एक मोठे गावच असते त्या गावामध्ये बघा किती किती सोयी सुविधा केल्या आहेत बरोबर की नाही खेळांचे विशाल मैदान असतं प्रचंड प्रेक्षागार आहे त्याच पद्धतीने सडका लोहमार्ग बांधलेले आहेत स्त्री व पुरुष खेळाडू यांच्या निवासासाठी असंख्य खोल्या बांधलेल्या आहेत त्याचबरोबर इमारती वसतिगृह श्रम परिहारासाठी सुसज्ज असे विशाल उपहारगृह मनोरंजनाची साधनं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आहेत म्हणजे जणू काही एक मोठं असं विशाल गावच त्या ठिकाणी वसवण्यात आलेलं आहे ऑलिम्पिक व्हिलेज वसवण्याची कल्पना इ.स. 1956 मेलबोर्न येथे मांडण्यात आली बघा ऑलिम्पिक व्हिलेज वसवण्याची जे
जी काही संकल्पना आहे ती इसवी सन 1956 मध्ये कुठे करण्यात आली, मेलबोर्न येथे कुठे करण्यात आली, मेलबोर्न। पहिले ऑलिंपिक विलेज क्रिकेट ऑलिंपिक सामने दर 4 वर्षांनी होतात, आकाशा सांगितल्याप्रमाणे किती वर्षांनी होतात ऑलिंपिक सामने, 4 वर्षांनी होतात। हे सामने 5 दिवस चालले। इसवी सन पूर्व 776 मध्ये हे सामने झाल्याची पहिली नोंद ग्रीस देशाच्या इतिहासात सापडते। बघा, पहिली ऑलिंपिक स्पर्धा जिथे खेळवण्यात आली त्या देशाचं नाव काय, तर ग्रीस। तर या ग्रीस देशामध्ये पहिली नोंद सापडली की ऑलिंपिक स्पर्धा तिथे खेळवण्यात आली। त्यावेळी स्पर्धेत यशस्वी होणाऱ्या खेळाडूंचा ऑलिव्ह वृक्षांच्या आधीची माळ घालून गौरव करण्यात येत असे, गौरव करण्यात येत असे। गौरव म्हणजे काय, तर सन्मान। गौरव म्हणजे सन्मान। बघा, त्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये ज्याचा प्रथम क्रमांक येईल, ज्याने चांगल्या प्रकारे यश संपादन केलेला आहे, त्या ऑलिव्ह वृक्षाच्या फांदीची माळ त्याला घालण्यात यायची आणि त्याचा गौरव करण्यात यायचा। ग्रीस देशातील अनेक शहरे परस्परातील भेदभाव विसरून या यशस्वी स्पर्धकांचे प्रचंड स्वागत करत असत। या सामन्यातील खेळाडूंना राष्ट्रीय सण समारंभाच्या वेळी मानाचे स्थान मिळत असे। पुढे ग्रीक देशाचा राज झाला आणि त्याबरोबर इसवी सन पूर्वी 394 मध्ये हे सामने बंद पडले। बघा, तर अशा रीतीने ही जी काही ऑलिम्पिक स्पर्धा आहे त्याची सुरुवात या ग्रीक देशामध्ये झाली आणि नंतर या ग्रीक देशाचा जेव्हा ह्रास झाला, ह्रास झाला म्हणजे काय, नाश नष्ट होणे, ह्रास होणे म्हणजे नाश पावणे किंवा नष्ट होणे। त्याचबरोबर या स्पर्धा देखील त्या ठिकाणी थांबलेल्या होत्या किंवा हे सामने होण्याचे बंद झालेले होते। तर विद्यार्थी मित्रो, जेवढा भाग आपण शिकून झालेला आहे, जेवढा भाग आपण पाहिलेला आहे, तेवढ्या भागाचं तुम्ही काय करायचंय, वाचन करायचं। लक्षात आलं सगळ्यांच्या? याच्यानंतरचा भाग